आपण फोटो काढूया पहिला. आमचं फोटो सेशन खायचं नाही. ठीक आहे, रेडी? नमस्कार. आज मी तुम्हाला खिम्याचे कानवले दाखवणार आहे. मॅरिनेशनला सुरुवात करूया. प्रथम मी चिकनचा खिमा घेते. आपला पाव किलो आहे ना? एक साधारण एक वाटी मोठी वाटी. हळद घेते मी अर्धा चमचा. होय, हळद. मिक्स मसाला आणि मिरची पावडर 1.5 चमचा. 1.5 चमचा घेते. धणा पावडर अर्धा चमचा. गरम मसाला अर्धा चमचा आहे. आलं लसणाची पेस्ट आहे 1.5 चमचा, ती घेते. जिरा पावडर अर्धा चमचा. मीठ चवीनुसार ॲज पर टेस्ट. एक लिंबाचा रस. पुदिना घेते, एक मूठ. कोथिंबीर घेते, 1 मूठ. कांदा आहे 1 मीडियम साईजचा. म्हणजे आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मॅरिनेशन करून आपल्याला एक अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. झाकण मारून ठेवते. पारीसाठी मी रवा मैदा घेतलेला आहे. मैदा घेते 1 कप आणि 2 चमचे रवा. चवीपुरता मीठ आणि थंड तेल टाकायचे आपल्याला 2 चमचे. थंड म्हणजे आपलं साधा नॉर्मल तेल ना? साधं. आणि पाण्याने नॉर्मल चपातीसाठी आपण जेवढं कणिक भिजवतो तेवढं आपण भिजवायचं. कानवल्यांच्या पारीसाठी मी रवा मैदा भिजवलेला आहे. तो 10 मिनिटं मी रेस्ट करायला ठेवते. हे आपलं आता मॅरिनेट झालं ना? मॅरिनेशन झालेलं आहे आपलं छानपैकी. आता आपण ते खिमा जो आहे मॅरिनेशन केलेला तो आपण शिजवून घेऊया. प्रथम मी पॅनमध्ये तेल टाकते. तेल टाकले का त्याच्यात हे मटार टाकते. आपले कच्चे मटार आहेत ना? हो हो, कच्चे मटार मटार थोडेसे जरा हे झालं आता ते उडायला लागतात म्हणून लगेच मग आपल्याला हा त्याच्यामध्ये किमा टाकायचा. हो मॅरिनेशन केलेला किमा जो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा. तर आपल्याला किती वेळ ठेवलायचं? ते किमा आता पाणी सुटेपर्यंत शिजवायचं आहे. पाणी सुटलेलं परत ते सुकवायचं. तिथपर्यंत शिजवायचं. पण तो काय 7-8 मिनिटात शिजून जाईल. आता हे आपण ढवळून घेतलंय, त्याच्यावरती झाकण ठेवते. जो खिमा शिजवलेला आहे चिकनचा, तुम्ही खिमा पाव खाऊ शकता. चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. याचे कटलेट बनवू शकता तुम्ही. जे तुमचं मॅरिनेशन आहे त्याचं बटाटे आणि अरारूट टाकून त्याचं पारी बनवून त्याचे तुम्ही कटलेट पॅटीस बनवू शकता. हा आपला किमा आहे ना 20-30 मिनिटामध्ये झाला. शिजला एकदम मस्त छान झालाय. तुम्ही पण बोला. सुंदर छान शिजलेला आहे, मऊसूत झालेला आहे. आता आपण तो खिमा गार करायला ठेवूया. आता हे आपण फॅन खाली थंड करून घेऊया ना, गार करून घेऊया ना. छान गार करायचं. गार होईपर्यंत आराम. भिजवलेल्या मैद्याच्या आता आपण पाऱ्या करायला घेऊया. आपलं 10 मिनिटं रेस्ट केलाय त्यांनी. 10 मिनिटानंतर आता 10 मिनिटानंतर आता आपण पारी लाटूया छान पैकी. फार पातळ नाही आणि फार जाड नाही. स्नॅक्स म्हणून किंवा कधी गेस्ट येणार असतील, नॉवेल्टी आयटम म्हणून आपण हा पदार्थ खाऊ शकतो. याशिका तुला आवडतं? खूप खूप. अच्छा, एका टायमाला आपण किती खाऊ शकतेस तू? अनलिमिटेड. मध्ये सारण भरतात दाखव. आता मी सारण भरतीये. फार भरायचं नाही सारण. ते आपण
तेलाचा हात पाण्याचा हात लावतो ना. पाण्याचं बोट घ्यायचं आपल्याला, जरासं पाणी घ्यायचं लावायचं म्हणजे चिकटायला चांगलं ते. सोपं जातं. लास्ट टाइम आपण करंजीसाठी पण मम्मी आपण असंच केलं होतं. हा. या करंज्या सगळ्यांना आवडतात आणि मी नेहमी या करंज्या करते आणि सगळे अगदी खुशी खुशी या करंज्या खातात, खूप आवडतात आणि कधी कधी फुटतात. फुटतात पण तुमच्या, हो कधी कधी फुटतात. तुम्ही जवळ कापत असाल ना हो म्हणून कधी फुटतात. कधी जरा डोकं कधी कधी हे झालेलं असेल, आपलं ठिकाणावर नसेल त्यावेळेस असं होतं. कधी कधी डोकं ठिकाणावर नसतं काय होतं, कधी कधी असं ना. तेल खास खराब करून होतं. स्पेशली त्या दिवाळीच्या वेळेस जाम गोंधळ होऊन जातो. ह्यात तरी नाही होत असं, पण दिवाळीच्या वेळेला फार ताण असतो सगळ्या गोष्टींचा. त्यावेळी जास्त करून अशा सगळ्या मजेशीर गोष्टी होत असतात, फसतात. गुलाबी रंगावरती आपण फ्राय करायला आता त्यांनी सोडली. हो इथे बरोबर 1 मिनिट झाले आपल्याला. हा, 1 मिनिटांनी आता मी जरा फिरवलेत बघा, ते तिथे लाटतायत ना म्हणून जरा त्यांना मदत करते. सहलीला जाताना, स्पेशली गावाला जाताना मस्त छान खायला जाम मजा येते. असे घेऊन जायचे करून. हो डब्यात घेऊन जा, खूप सुंदर. 2 दिवस तर सहज राहतात. हा 2-3 दिवस राहतात ते. हो हो असे तळून घ्यायचे, फ्राय करून बघा. 3-4 मिनिटात आपली बरोबर ना तळतो. हो, तुमची डिश आहे. छान छान मस्त याशी का रेडी कशाला खायला. कॉम्पिटिशन लावायचं माझ्याबरोबर. व्हेरी गुड, मस्त वाटत. आता हे शेवटचं जे आपल्याकडे गोळा होता त्याचे मी एक अशी करंजी बनवली मुरड घालून. हा मग ते कसं कापलं असतं तर ते बाजूचं परत उरतो ना. उरतं, म्हणून आम्ही अशी आयडिया केली. म्हणजे लास्टला आपण असं करायचं म्हणजे आपला वेस्ट जाणार नाही काही. हा. आता आपण असं लावूया. खिम्याचे कानवले तयार आहेत. सगळ्यांनी या एक उचला. आणि एन्जॉय करा. याशी का एक तोडून दाखव कशी झाली बघूया मम्मानी बनवलेली डिश. लुक्स तर मस्त दिसत आहेत एकदम. आता आपण ब्रेक करूया. वाव वाव, एकदम मस्त. यम्मी बटाटे दिसत कसे आहेत. मस्त दिसतात एकदम. एकदम खूप छान. छान. मम्माने बनवलेली डिश आहे ना You म्हणून can पहिली eat टेस्ट that. करते. मस्तच एकदम क्रिस्पी. कशी झाली मम्मीने नेहमी बनव. अशा मस्त. dishes खूप बनत असतात आणि ती खात असते. तुझ्या मम्माला पण दे खायला. किती उशीर बसली घेऊन. मी काय करते बाई, माशी कोणाला पण कॉल लागले तर. दिलू तू बटन कशाला दाबते. याची का तू खाल्लीस, तुला कशी वाटली. एकदम टेस्टी, एकदम यम्मी. आतमध्ये चिकन भरलंय ना, हे फर्स्ट बाईट मध्येच कळालं कारण ते चावल्यानंतर ह्याच्यातून फ्रेग्रन्स आली चिकनची. मसाला एकदम व्यवस्थित पडलाय, तिखट पण एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे आपल्याला जसं लागतं ना तसंच आहे. आणि याशिका आणि त्यांच्या मॉमने रेसिपी कशी बनवली, तुमचं पण नाव सांगा. माझं नाव संगीता वडके. ह्यांनी पण रेसिपी कशी बनवली ह्या मला कमेंट मध्ये सांगा. आणि असे तुम्हाला दररोज नवीन नवीन माणसांकडून वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला मिळत राहतील. तुमचे आणि शुभांगीताईंचे खूप खूप थँक्स. तुमच्या हा प्लॅटफॉर्म तुम्ही आम्हाला दिलात आणि हा आम्हाला चान्स दिलात पदार्थ बनवायचा. आणि मी असं बघत होती की असं मला कधीतरी यायचंय युट्यूबवर, टीव्हीवर. आणि नेमकं तुम्ही हा जो सगळ्यांसाठी जो प्लॅटफॉर्म ओपन केलाय त्याची ती संधी मी इनकॅश केली आणि मला खूप मजा आली, खूप आनंद वाटला मला. आम्हाला जास्त आनंद होतोय खाताना. मला ज्या काकूंना भेटायचं होतं तेव्हा मी ज्या दिवशी दादानी कन्फर्म केलं का फ्रायडेला यायचंय तर दुसऱ्या दिवसापासून मी झोपेत पण बडबडत होते का काकांकडे जायचंय म्हणून. म्हणजे ती झोपेत पण बडबडत होती. हो आणि जायचंय मम्मा तुला युट्यूबला. आणि आज नेमका पाऊस पडायला लागला होता. हो आज आपण काय कॅन्सल करूया, जर जोरात आलं तर आपण काय करूया. असं झालं होतं ढगाळ वातावरण, पाऊस लिटरली पडत होता. पण मग नंतर ऊन छान पडलं. म्हटलं चला आपल्याला जायचंय, पोचायचंय 12:30ला, आपलं शूट आहे. आम्ही निघालोच आणि इथे आल्यावर असं वाटलंच नाही की आपण काय शूट करतोय किंवा असं आपल्या घरातच आपण रेसिपी बनवतोय असं अजिबात वाटलं नाही. तुला आणि कसं वाटलं, तू छोटी आहे तुला कसं एकदम मस्त. मस्त वाटलं ना. खूप मजा आली.
आता एवढे राहिले, आम्ही कॉम्पिटिशन करू का याशिकावर? व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.